Hello friends, good evening. ओके, तर लाईव्ह सेशनमध्ये आपण मॅथ्स पार्ट 1 मधले काही हॉट्स क्वेश्चन्स सोडून घेतोय. याच्या आधीच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण दोन असे लाईव्ह सेशन घेतले होते ज्याच्यामध्ये आपण मॅथ्स पार्ट 1 शी रिलेटेड जे वेगवेगळे टॉपिक्स आहेत तर त्याच्यावर आधारित हॉट्स क्वेश्चन्स पाहिले होते. तर हे असे काही क्वेश्चन क्वाड्रॅटिक इक्वेशन किंवा लिनियर इक्वेशन्स इंटू व्हेरिएबल्स त्यावर आधारित हे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. त्याच्या आधीच्या सेशनमध्ये तुम्ही ते पाहू शकता. आज आपण तोच सेशन आणखी थोडंसं पुढे कंटिन्यू करूया आणि पार्ट 3 मध्ये आणखी काही क्वेश्चन पाहू. तर आजच्या लाईव्ह सेशन मधला हा पहिला क्वेश्चन. इफ द सम ऑफ फर्स्ट p numbers of an AP is equal to the sum of first q terms, then show that sum of its first p plus q terms is 0. म्हणजे p टर्म्स आहेत त्यांची सम दिलेली आहे which is denoted by sp and q terms त्याचीही सम दिलेली आहे that is sq. And it is given that these two are equal, and by using this relation म्हणजे या दोन्हीच्या ज्या पहिल्या p टर्म्स आणि पहिल्या q टर्म्स आहेत त्यांची सम इक्वल आहे आणि असं जर असेल तर आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की पहिल्या p plus q टर्म्स ज्या आहेत त्यांची सम ही 0 असणार आहे. तर हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. सो फॉर दिस वन वी हॅव टू यूज द गिव्हन. वी आर गिव्हन दॅट द सम ऑफ फर्स्ट p terms that is will denoted by sp and sum of first q terms will denoted by sq and they are equal. हे दिलेलं आपल्याला. आता हे AP आहे याचा अर्थ इथं फर्स्ट टर्म असणार आहे. सो लेट्स हॅव द फर्स्ट टर्म विल डिनोटेड बाय a, कॉमन डिफरन्स बाय d आणि p टर्म्स आणि q टर्म्स हे आपल्याला दिलेलेच आहेत. तर त्यांच्यासाठी सिम्बॉल्स आपल्याकडे आहेच. आता आपल्याला याचा उपयोग करून we have to express sp in terms of a, d and number of terms. So the standard form Sn is equal to n divided by 2 into bracket 2a plus n minus 1 into d. So this is the formula for sum of first n terms. म्हणजे n terms असतील तर त्यांच्या सगळ्या टर्म्सची सम करण्यासाठी हा फॉर्म्युला. ओनली वी हॅव टू रिप्लेस n by p म्हणजे आपल्याला sp मिळेल. sp म्हणजेच पहिल्या p टर्म्सची सम मिळेल. So instead of sp we can write here p divided by 2 into bracket because we have to replace n in this formula by p. So it is n divided by t. Instead of that we have written p divided by 2 into bracket 2a as it is, as a is the first term, plus n minus 1 that is p minus 1 into d. So this is the substitution for sp. तर ज्या पद्धतीने आपण sp लिहिलं त्याच पद्धतीने sq सुद्धा लिहू शकतो. So that is equal to q divided by 2 ज्यात p च्या ठिकाणी q ठेवायचा into bracket 2a plus n minus 1. Instead of n we should have q minus 1 into d. आता या दोन्ही साइडला 2 डिनॉमिनेटर मध्ये आहे ते निघून जाईल कारण एक घेतलं 2 दुसऱ्या बाजूला घेतलं तर ते न्यूमरेटरला जाईल आणि न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मध्ये 2 निघून जाईल. आता इथं आपल्याकडे जे शिल्लक राहिले त्याच्यावरून आपल्याला असं मिळेल p into bracket 2a plus p minus 1 into d is equal to q into bracket 2a plus q minus 1 into d. आता आपण सॉल्व करूयात. एक इक्वेशन आपल्याला मिळाले. इफ वी मल्टिप्लाय by p inside the bracket we get p into 2a, that is p into bracket 2a plus we have to multiply the second term that is p minus 1 into d by p. So it should be p into bracket p minus 1 into d is equal. तर जसं आपण लेफ्ट हँड साइडला p न आतमध्ये मल्टिप्लाय केलं तसंच राईट हँड साइडला आता q न ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करायचं. सो q into bracket 2a plus q into bracket q minus 1 into d. आता ह्या ज्या सगळ्या टर्म्स आहेत त्या एका बाजूला आपण घेऊया आणि राईट हँड साइडला 0 ठेवू. मग इथं p into bracket 2a हे असंच ठेवूया आणि इथं q into 2a राईट हँड साइडला आहे ते जर आपण लेफ्ट हँड साइडला घेतलं तर मायनस q into bracket 2a होईल. पुन्हा एकदा p into p plus 1.
सो प्लस पी इंटू ब्रॅकेट पी मायनस 1 इंटू डी हे आहे तसं इथं ठेवलं आणि ही जी टर्म आहे क्यू इंटू क्यू मायनस 1 इंटू डी ती सुद्धा आपल्याला लेफ्ट हँड साईडला घ्यायचं आहे त्यामुळे त्याचं साईन सुद्धा बदलेल ते होईल मायनस क्यू इंटू ब्रॅकेट क्यू मायनस 1 इंटू डी आणि आता राईट हँड साईडला शिल्लक काहीच नाही सो इट शुड बी इक्वल टू 0. आता पहिल्या ह्या ज्या दोन टर्म्स आहेत त्याच्यामध्ये 2a कॉमन आहे तर ते 2a आपण कॉमन घेऊया आणि ब्रॅकेटमध्ये शिल्लक राहिला आता p मायनस क्यू. त्याच पद्धतीने ह्या दुसऱ्या दोन टर्म्स मध्ये काय कॉमन दिसते आपल्याला तर d कॉमन दिसते तर मग ते d कॉमन घेऊया मग ब्रॅकेटमध्ये शिल्लक काय राहील तर p इंटू ब्रॅकेट p मायनस 1 मायनस q इंटू ब्रॅकेट q मायनस 1 आणि हे जे d आहे ते रेक्टँगल ब्रॅकेटच्या बाहेर घेऊया इज इक्वल टू 0. तर पहिली जी टर्म आहे 2a इंटू ब्रॅकेट p मायनस q तशीच ठेवूया प्लस now we'll multiply in the bracket p into p that's p square minus p into 1 p minus q into q q square minus minus would be plus q into 1 that's q bracket complete into d is equal to 0. पुन्हा एकदा 2a into bracket p minus q आहे तसेच ठेवूया plus now if we rearrange these terms we can write here p square and we'll write firstly minus q square minus p हे आता टर्म नंतर लिहूया plus q into bracket outside the bracket d is equal to 0. पुन्हा एकदा 2a into bracket p minus q आहे तसंच plus now we have the substitution for this one p square minus q square so it is in the form a square minus b square so for that we have the substitution a plus b into a minus b. Likewise here also instead of p square minus q square we can write p plus q into p minus q. आता या दोन्ही मधून मायनस साइन आपण कॉमन जर घेतलं तर ब्रॅकेट मध्ये ज्या काही टर्म्स आपण घेणार त्यांचं साइन बदलणार म्हणजे मायनस p च्या ऐवजी होईल प्लस p आणि प्लस q च्या ऐवजी होईल मायनस q रेक्टँगल ब्रॅकेट कंप्लीट d is equal to 0. So here we have 2 into bracket p minus q. आता ह्या ज्या दोन टर्म्स आपण कन्सिडर केल्या 2 into bracket p minus q आणि पुढची टर्म म्हणजे हे पूर्ण रेक्टँगल ब्रॅकेट तर ह्या रेक्टँगल ब्रॅकेट मधून पुन्हा एकदा p minus q आपण कॉमन घेऊ शकतो. सो outside the bracket we have first term 2 into bracket p minus q as it is plus ह्या रेक्टँगल ब्रॅकेट मधून आपण p minus q बाहेर घेऊया. So p minus q as a bracket we have taken here a common. Now inside the bracket we have as we have taken p minus q common now will remain only p plus q and here p minus q आपण ऑलरेडी कॉमन घेतलेला त्यामुळे इथे शिल्लक राहील -1 into d is equal to 0. आता पुन्हा एकदा ह्या दोन्ही मधून सुद्धा ही एक टर्म आहे 2 into bracket p minus q आणि ही दुसरी टर्म आहे कारण p minus q आणि हे जे रेक्टँग्युलर ब्रॅकेट आहे त्याच्यामध्ये प्रोडक्ट साइन आहे कुठलं साइन आहे म्हणजे प्रोडक्ट आहे म्हणजे ह्या दोन टर्म्स आहेत त्याच्यामधून सुद्धा तो कॉमन काय निघेल तर p minus q कॉमन निघेल. मग आता शिल्लक काय राहील इथं पहिल्यामध्ये फक्त 2 into a सॉरी इथं a आहे 2 into a हे पहिल्या टर्म मधून घेऊया प्लस दुसऱ्या टर्म मधून p minus q कॉमन घेतलं तर शिल्लक राहील इथं p plus q minus 1 हे एका ब्रॅकेट मध्ये घेऊ into d that is equal to 0 कारण हे d जे आहे ते फक्त या रेक्टँग्युलर ब्रॅकेटला म्हणजे p plus q minus 1 याला प्रोडक्ट फॉर्म मध्ये आहे त्यामुळे d फक्त p plus q minus 1 त्याला मल्टिप्लाय फॉर्म मध्ये आपण लिहिलं. आता हे जे दोन टर्म्स आपल्याला मिळाले p minus q this is the first term and second is 2a plus p plus q minus 1 into d is equal to 0. Now as the product of these two is 0 that means any one of them must be 0. या दोन्हीचं प्रोडक्ट 0 आहे म्हणजे यातली एक कुठली तरी टर्म 0 असली पाहिजे. आता इथं p minus q is equal to 0 जर आपण घेतलं तर इथं व्हॅल्यू अशी होईल if we transfer minus q to the right hand side it will be plus q. So it would be the result p is equal to q. ही एक शक्यता आहे पण आपण ती घेऊ शकत नाही कारण क्वेश्चन मध्ये आपल्याला असं दिले p is not equal to q. p is not equal to q जर असेल तर आपण p minus q is equal to 0 हे घेऊ शकत नाही. मग आता राहिली पॉसिबिलिटी कोणती
तर जो दुसरं टर्म आहे तीच फक्त 0 असणार आहे. दॅट इज 2a प्लस p प्लस q मायनस 1 इंटू d इज इक्वल टू 0. त्यामुळे ही टर्म 0 असली पाहिजे. आता याला आपण म्हणूया इक्वेशन नंबर 1, कारण हे आपल्याला नंतर लागणार आहे, त्यामुळे आपण याला इक्वेशन 1 म्हणूया. आता पुढे जे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे त्याच्याकडे घ्या. देन शो दॅट सम ऑफ फर्स्ट p प्लस q टर्म्स इज 0. आता ज्या पद्धतीने sp साठी आपण हे सबस्टिट्यूशन लिहिलं, p बाय 2 इंटू ब्रॅकेट 2a प्लस p मायनस 1 इंटू d, sq साठी लिहिलं, त्याच पद्धतीनं p plus q साठी सुद्धा लिहू शकतो. If we apply the formula for first n terms of an AP, we have p plus q divided by 2. म्हणजे इथे p divided by 2 होता, आता p plus q divided by 2 होईल into bracket 2a plus. आता ह्या p plus q मधून 1 सबट्रॅक्ट करणार आपण, म्हणजे इथे होईल p plus q minus 1 into d. So that is equal to p plus q divided by 2 as it is into. आता हे जे ब्रॅकेट आपल्याला मिळाले 2a plus p plus q minus 1 into d, त्याची व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये आपण 0 घेतलेली आहे. We have proved that the value of the term 2a plus p plus q minus 1 into d is equal to 0. So we can replace here for this bracket 0. So p plus q divided by 2 into 0, any number into 0, it would be 0. So sp plus q is equal to 0. That means sum of first p plus q terms is equal to 0, and that is we wanted to prove. तर हे ह्या पद्धतीने आपण प्रूव्ह करू शकतो. sp sq याचं रिलेशन वापरून आपण हे अशा पद्धतीने प्रूव्ह करू शकतो. ओके, आता पुढचा एक क्वेश्चन बघूया, which is again from the topic arithmetic progression. The question is sum of 3 consecutive terms of an AP is 30 and the product is 360. Find the terms. AP मधल्या 3 टर्म्स दिलेले आहेत, कन्सिक्युटिव्ह टर्म्स आहेत, ज्यांची सम दिली आणि ज्यांचं प्रोडक्ट दिलं, आणि त्याच्यावरून त्या 3 टर्म्स काढायचे. आता ही AP जर असेल आणि त्यातली एक टर्म समजा A असेल, आणि ह्या AP आहेत आणि कन्सिक्युटिव्ह टर्म्स आहेत, म्हणजे याच्या अगोदरची जी टर्म असणार आहे ती असणार आहे a minus d, बिकॉज दिस इज एन AP. त्याच्यानंतरची टर्म असणार आहे a plus d, वेर d इज द कॉमन डिफरन्स. म्हणजे एका नंबर मधून कॉमन डिफरन्स सबट्रॅक्ट केला तर त्याच्या आधीची टर्म मिळेल, त्याच नंबर मध्ये कॉमन डिफरन्स ऍड केला तर त्याच्या नंतरची टर्म मिळेल. सो दीज आर द टर्म्स. सो आवर स्टेटमेंट वुड बी लेट द three consecutive numbers be a minus d, a and a plus d. Now from the first condition we can have one equation. So from the first condition given, it is given that sum of these terms is 30. So if we add these a minus d plus a plus d, that is equal to 30. या सर्वांची बेरीज 30 मिळाली. So minus d plus d will get cancelled. So we have a plus a, that is 3a is equal to 30. So a is equal to, if we take 3 to the right hand side, it will be in the denominator, आणि आपण जर 3 भाग घालवला तर 10 चा भाग होईल. So a is equal to 10. So we have got here the first term. A stands for the first term. The first term आपल्याला मिळाली. आता फक्त कॉमन डिफरन्स मिळवायचा आहे. तो कॉमन डिफरन्स मिळाला की आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. मग आता त्या कॉमन डिफरन्स मिळवण्यासाठी दुसरी कंडिशन आपल्याला वापरायची. सेकंड कंडिशन इज दॅट their product is 360. So from the second condition, ह्या 3 टर्म्सचा प्रोडक्ट आता घ्यायचा आहे. सो फर्स्ट टर्म इज a minus d into second term is a into third term is a plus d is equal to 360. आता इथं a minus d, a plus d हा एक्सपान्शन फॉर्म्युला आहे a square minus d square चा. So instead of that we can write a square minus d square into a as it is, that is equal to 360. आता इथं a ची व्हॅल्यू आपल्याकडे आहे. We have found the value of a to be 10. इथं a square च्या ठिकाणी 10 square लिहूया. 10 square म्हणजेच 100 minus d square as it is, कारण d square ची व्हॅल्यू आपल्याला अजून मिळालेली नाही, into a, that is equal to 360.
आता इथं सॉरी पुन्हा एकदा a ची व्हॅल्यू इथे सबस्टिट्यूट करू शकतो. इन्स्टेड ऑफ a we can write 10. So we have 100 minus d square is equal to जे हे into 10 जे आहे फॉर्म मध्ये ते आपण राईट हँड साइडला घेऊया. सो इट वुड बी इन द डिनॉमिनेटर. सो 360 divided by 10. So 0 0 will get cancelled. So we have 100 minus d square is equal to 36. आता याच्यावर एक क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण बनवू शकतो. विल ट्रान्सफर 100 minus d square to the right hand side. म्हणजे इथे शिल्लक राहील 0 is equal to minus d square going to the right hand side, it would be plus d square. Plus 100 going to that side, it would be minus 100 and plus 36 as it is. आता 0 is equal to d square minus 100 plus 36, it is minus 64. Minus 64 पुन्हा एकदा या बाजूला घेऊया, plus 64 will is equal to d square. Now we have to find the value of d. So we have to take a square root. So taking square root on both the sides, the square root of 64 is 8 and square root of d square is d. But as we are taking the square roots, we have to consider both the signs, positive and negative, because the square of plus 8 is 64 and square of minus 8 is also 64. So while taking the square root, we should consider both the signs, plus or minus. So here the value of d, we get two values of d, either it is plus 8 or minus 8. Now we have two values, either d is equal to 8 or d is equal to minus 8. ह्या दोन्हीपैकी एक कुठलीतरी व्हॅल्यू असेल. आता ह्या दोन्ही पॉसिबिलिटीज आपल्याला पाहाव्या लागतील. सपोज इफ d is equal to 8, कारण आपल्याला क्वेश्चन मध्ये असं काय दिलेलं नाही की हे नॅचरल नंबर्स आहेत किंवा पॉझिटिव्ह इंटिजर्स आहेत. आपल्याला फक्त नंबर्स दिलेले, 3 कन्सिक्युटिव्ह टर्म्स. मग ते पॉझिटिव्ह पण असू शकतील, निगेटिव्ह पण असू शकतील. मग आपल्याला दोन्ही पॉसिबिलिटीज कन्सिडर करायच्या आहेत. सो इफ d is equal to 8, the first term we get a minus d. So value of a is 10 minus d is 8. So 10 minus 8, that's 2. त्यानंतर a, that is equal to a ची व्हॅल्यू आहे तशी घ्यायची 10 and third term is a plus d. So value of a is 10 and value of d we have considered here 8. So 10 plus 8, that's 18. So the terms are 2, 10 and 18. ह्या तीन टर्म्स असतील, तीन कन्सिक्युटिव्ह टर्म्स असतील जे आपल्याला या क्वेश्चन मध्ये विचारले. आयदर दोज आर 2, 10 and 18. आता ही एक पॉसिबिलिटी झाली. If we consider d is equal to 8, then we get these three consecutive terms 2, 10, 18. What if we have value of d as minus 8? म्हणजे d ची व्हॅल्यू जर minus 8 असेल तर काय? तर पुन्हा एकदा मग ह्या तीन टर्म्स आहेत आपल्याकडे, a minus d, a and a plus d. इथं a minus d घेऊया is equal to value of a is 10 minus value of d is minus 8 now, so that should be in bracket. So in bracket we should have 10 minus minus 8. So 10, this minus minus would be plus 8, that is equal to 18. Second is a, so it should be 10. And third is a plus d. So value of a is 10 as we have found here, plus value of d is minus 8 now, so that should be in bracket, that is equal to 10 plus minus would be minus 8. 10 minus 8, that's 2. So now this time the terms are 18, 10 and 2. म्हणजे आपल्याला टर्म्स त्याच मिळतील, फक्त त्याचा क्रम बदललेला असेल. सो इफ व्हॅल्यू ऑफ d is 8, terms are 2, 10 and 18. And if value of d, that is the common difference, is minus 8, then the terms are 18, 10 and 2. So these two answers are there for this question. तर हे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर. इथे या दोन्ही पॉसिबिलिटीज आपल्याला कन्सिडर कराव्या लागतात. फक्त एकच पॉसिबिलिटी घेऊन आपण उदाहरण सोडवलं तर ते पूर्ण त्याचं सोल्युशन असणार नाही, त्यामुळे त्याचे पूर्ण मार्क्स मिळणार नाही. सो दिस इज द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन. पुढचा आणखी एक क्वेश्चन बघूया. द नेक्स्ट क्वेश्चन इज, देयर आर 2 boys and 3 girls. A committee of 2 is to be formed. Find the probability that the committee contains, the first condition is only girl, 1 boy and 1 girl, only boys, and
लास्ट कंडिशन इज ॲटलिस्ट वन गर्ल. इथं एक कमिटी बनवायची आहे, 2 लोकांची कमिटी बनवायची आहे ज्याच्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी पाहिजे. आता याच्यासाठी देअर आर 2 बॉयज अँड 3 गर्ल्स. मुलं 2 आहेत आणि मुली 3 आहेत. आणि त्याच्यामधून या पद्धतीनं आपल्याला कमिटी बनवायची. मग पहिल्यांदा सगळ्या पॉसिबल आउटकम्स काय आहेत आपण बघूया. त्या ज्या बॉयज आणि गर्ल्स आहेत त्यांच्यासाठी आपण नाव देऊया. सो लेट द बॉयज बी. बॉयज आहेत त्यांना नाव देऊया B1 आणि B2. as there are only 2 boys, so they are B1, B2, and 3 girls B. इथे 3 मुली आहेत त्यामुळे त्यांना आपण नाव देऊया G1, G2 and G3. तर हे एकूण 5 पर्सन्स आहेत आणि ह्याच्यामधून एक टीम बनवायची आहे 2ची. म्हणजे त्या कमिटीमध्ये फक्त 2च मेंबर्स पाहिजे. आता पहिल्यांदा आपण सॅम्पल स्पेस बघूया. पॉसिबल आउटकम्स, ऑल दी पॉसिबल आउटकम्स. पहिल्यांदा फक्त मुलं आपण घेऊया. म्हणजे फक्त मुलांची जर आपण दोन्ही मुलं घेतली त्या कमिटीमध्ये तर B1, B2 ही एकच पॉसिबिलिटी होईल. B1, B2 म्हणजेच B2, B1. पण मुलींची जर आपण पॉसिबिलिटी पाहिली तर त्याच्यामध्ये G1, G2 ही पहिली पॉसिबिलिटी होईल. सेकंड पॉसिबिलिटी G2, G3. and third possibility is G1 and G3. म्हणजे त्या टीम मध्ये सर्व मुलं असण्याची एक पॉसिबिलिटी आणि सर्व मुली असण्याच्या 3 पॉसिबिलिटीज आहेत. आता एक मुलगा आणि एक मुलगी असं आपण कंपॅरिझन करूया. B1 आणि G1 घेऊ. पहिली पॉसिबिलिटी B1, G1. दुसरी पॉसिबिलिटी B1, G2. तिसरी B1, G3. आता पहिल्यांदा B2 घेऊन परत G1, G2, G3 घेऊया. म्हणजे पुढची पॉसिबिलिटी होईल B2, G1, त्यानंतर B2, G2 आणि सगळ्यात शेवटी B2, G3. तर हे एवढ्याच पॉसिबल आउटकम्स आहेत, एवढ्याच जास्तीत जास्त शक्यता आहेत जर 2ची टीम केली तर. मग आता हे किती आहेत एकूण? 4 आणि 5 9 आणि 1 10. सो हिअर n of s, that is number of sample points in that sample space, is 10. आता आपण इव्हेंट कडे येऊया. फर्स्ट इव्हेंट इज दॅट ओनली गर्ल्स. मग त्या इव्हेंटला आपण नाव देऊया A. तिथे इव्हेंट आपण डिक्लेअर करायचा. लेट A be the event in a committee in which all the girls are there. मग तसा असेल तर या इव्हेंटमध्ये कोणत्या कोणत्या पॉसिबिलिटीज मिळतील? तर अशी कमिटी घ्यायची आपल्याला ज्याच्यामध्ये फक्त मुली असतील. मग एक पहिली असणार आहे G1, G2 इथे मिळेल. दुसरी G2, G3. तिसरी पॉसिबिलिटी G1, G3. याच्याशिवाय कुठली पॉसिबिलिटी नाही ज्याच्यामध्ये फक्त मुली असतील. मग ही हा इव्हेंट ए साठी आपल्याला स्पेस मिळाला, हे एलिमेंट्स मिळाले. मग आता n of a आपल्याला काय असेल? n of a एकूण 3 त्याच्यामध्ये एलिमेंट्स आहेत. सो n of a is equal to 3. आपल्याला प्रोबॅबिलिटी काढायची. So we have the formula for probability. P of A is equal to n of A divided by n of S. Now n of A म्हणजेच 3 divided by n of S, that's 10. So 3 divided by 10. त्याला आपण आणखी सिम्प्लिफाय करू शकत नाही. So this is the final answer. So this is the probability of first event. तर दुसरा इव्हेंट बघूया. The second event is that one boy and one girl. त्या इव्हेंटला आपण नाव देऊया B. आता त्याच्यामध्ये एलिमेंट्स कुठले कुठले येतील? एक मुलगा आणि एक मुलगी पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये B1, B2 आपण घेऊ शकत नाही. G1, G2, G2, G3, G1, G3 यातलं काहीच घेऊ शकत नाही. कारण या सगळ्यांमध्ये एकतर दोन्ही मुलं आहेत किंवा दोन्ही मुली आहेत. त्यामुळे ह्या पहिल्या 4 एलिमेंट्स आपल्याला घेता येणार. पुढचे आपण बघू. त्यातला पहिला आहे B1, G1. हा आपल्याला घेता येईल कारण याच्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी. दुसरा आहे B1, G2. हाही घेता येईल. तिसरा आहे B1, G3. हा एलिमेंट घेता येईल. त्याच्या पुढचा आहे B2, G1. त्यापुढं B2, G2. सगळ्यात शेवटी आहे B2, G3. So these are the possible outcomes. So number of points in this event, that is n of B, is equal to 6.
आता याची सुद्धा प्रोबॅबिलिटी आपण काढू शकतो. वी हॅव द सेम फॉर्म्युला फॉर प्रोबॅबिलिटी ऑफ इव्हेंट बी, दॅट इज पी ऑफ बी इज इक्वल टू एन ऑफ बी डिवायडेड बाय एन ऑफ एस. एन ऑफ बी आपण काढलं इथं 6 डिवायडेड बाय एन ऑफ एस इज 10. दोन्हीला भाग घालवला आपण जर 2 न, तर 6 आणि 5 चा भाग देईल. So it is 3 divided by 5. So this is the probability of the second event. तर पुढची probability only boys. तो जो इव्हेंट आहे त्याला आपण नाव देऊया C. आता ह्या सॅम्पल स्पेस मधून असे एलिमेंट्स घ्यायचे त्याच्यामध्ये फक्त बॉयज असतील. अशी एकच पॉसिबिलिटी आहे, दॅट इज द फर्स्ट वन, B1 B2. ही एकच पॉसिबिलिटी. आता n of C किती असतील? Only one element is there, so n of C is 1, and we can find probability from that, that is P of C is equal to n of C divided by n of S. So again n of C is 1 divided by n of S is 10. So this is the probability of the third event, that is having only boys in that committee. The probability of that event is 1 by 10. आणि आता शेवटचा इव्हेंट ॲटलिस्ट वन गर्ल. आता इथं एक शब्द सगळ्यात महत्वाचा आहे, ॲटलिस्ट. ज्यावेळेला असा शब्द असतो त्यावेळेला आपण एक लक्षात घ्यायचं की कमीत कमी एक मुलगी पाहिजे, जास्तीत जास्त 2 पण असू शकतात. तर ही एक पॉसिबिलिटी लक्षात घ्यायची. मग आता त्या इव्हेंटला आपण नाव देऊया डी. आता ह्या इव्हेंटमध्ये असे पॉईंट्स घ्यायचे आहेत सॅम्पल स्पेसमधून ज्याच्यामध्ये कमीत कमी एक मुलगी असेल, जास्तीत जास्त 2 सुद्धा चालू शकते, पण मुलगा मात्र नको आहे, म्हणजे दोन्ही मुलं नको आहेत. मग कमीत कमी एक मुलगी असणारे इव्हेंट्स, त्याच्यामध्ये पहिला इव्हेंट तर आपण घेऊ शकत नाही B1 B2, कारण त्याच्यामध्ये दोन्ही मुलं आहेत. त्यात कमीत कमी एक मुलगी नाही. जी आपली कंडिशन याच्यामध्ये दिली ती याच्यामध्ये सॅटिस्फाय होत नाही या पहिल्या सॅम्पल पॉईंट मधून, त्यामुळे तो आपल्याला घेता येणार नाही. दुसरा घेता येईल G1 G2, कारण त्याच्यामध्ये दोन्ही मुले आणि दोन्ही मुली जरी असतील तरी आपण तो कन्सिडर करू शकतो, कारण आपल्याला ॲटलिस्ट वन गर्ल पाहिजे. ॲट मोस्ट किती दिली, मग ते ॲट मोस्ट 2 सुद्धा असू शकतात. त्यामुळे हा एलिमेंट आपण घ्यायचा आहे. पुढचा G2 G3, त्यापुढं G1 G3, त्याच्यानंतर पुढचा एलिमेंट आहे B1 G1. हा पण एलिमेंट आपण घेऊ शकतो B1 G1, कारण याच्यामध्ये एक गर्ल आहे. पुढचा एलिमेंट आहे B1 G2. हा सुद्धा एलिमेंट घेऊ शकतो. त्याच्या पुढे आहे B1 G3. हा एलिमेंट घेऊ शकतो. त्याच्या पुढे आहे B2 G1, त्यानंतर B2 G2, त्यानंतर B2 G3. एवढेच सगळे पॉसिबल आउटकम्स आहेत. आता हे एलिमेंट्स किती झाले, दॅट इज n of d इज इक्वल टू 9. आता याच्यावरून याची प्रोबॅबिलिटी पण आपण काढू शकतो. P of d इज इक्वल टू n of d डिवायडेड बाय n of s. n of d म्हणजेच 9 divided by n of s, that is number of sample points in the sample space, that's 10. So this is the probability of the last event, that is at least one girl. हा जो इव्हेंट आहे त्याची प्रोबॅबिलिटी असणार आहे 9 डिवायडेड बाय 10. तर हे या प्रश्नाचे उत्तर झाले आपले. प्रत्येक जो इव्हेंट आपल्याला दिला होता त्या इव्हेंटमध्ये या पद्धतीनं आपण त्या प्रत्येक इव्हेंटची प्रोबॅबिलिटी काढू शकतो. तर हे काही आणखी हॉट्स क्वेश्चन आपण सोडवले. उद्याच्या संध्याकाळच्या सेशनमध्ये आणखी थोडेसे हॉट्स क्वेश्चन याच मॅथ्स पार्ट 1 या पेपरवर जे वेगवेगळे टॉपिक आहेत त्याच्यावर आपण सोडूया. हा सेशन आपण थांबू इथं. थँक्स फॉर वॉचिंग.